नमस्कार मंडळी, मी सुप्रिया. तर तुमचं माझ्या होळी सणाचं रुटीन पार्ट सेकंडमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर मी तुमच्याबरोबर पार्ट 1मध्ये सांगितल्याप्रमाणे इथे आमटीची रेसिपी शेअर करणार आहे. तर खरं तर मला एकच ब्लॉग टाकायचा होता याचा, पण खूप मोठा झाला असता त्यामुळे मी टाकला नाही. तर इथे तुम्ही बघत असाल मी डाळ शिजत घातलेली होती. तर शिजून छान झालेली आहे डाळ. खूप मऊसूत अशी मी शिजवून घेतलेली आहे. नाही तर त्यातलं पाणी मी काढते आहे. तर मी ज्या पद्धतीने काढते पाणी, त्या पद्धतीने जर तुम्हाला काढता आलं नाही तर तुम्ही मोठ्या पुरण वाटतो त्या चाळणीचा वापर केलात तरीही चालेल डाळीतलं पाणी काढण्यासाठी. तर हे बघा, तुम्हाला डाळ दाखवते, खूप छान शिजलेली आहे डाळ. तर आपण आता मसाला तयार करून घेऊया. तर खोबरं मी वाटीभर घेतलेलं आहे, ते खिसून भाजून घेतलेलं आहे. तर 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्यापेक्षा जास्त घेतल्या तरी चालेल, 10-12 घ्या. आणि मुठभर कोथिंबीर आहे आणि एक कांदा मोठा घेतलेला आहे, उभा कट करून भाजून घेतलेला आहे. आणि खोबरं आणि कोथिंबीर हे सगळं मी वाटून घेतलेलं आहे. सगळं मिश्रण सर्वात आधी लसूण खोबरं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर आणि कांदा घालायचा आहे. तर तुम्ही यामध्ये थोडंसं आलं जरी ॲड केलं तरी चालेल. तर आल्याने सुद्धा छान टेस्ट येते. तर मी इथे नाही ॲड केलं. तर कढीपत्ता, हा फ्रेश कढीपत्ता आहे आणि 2 चमचे तेल घातलेलं मी कढईमध्ये. तर फ्रेश कढीपत्ता त्यामध्ये घाला. जिरं मोहरी ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला. आणि हे वाटलेलं वाटण जे आहे तर ते मी तेलामध्ये भाजून घेणार आहे छान. तर वेगवेगळ्या भागात वेगवेगळी पद्धत आहे खरं तर आमटी करण्याची किंवा फोडणीला देण्याची. पण सातारी भागात अशीच आमटी लागते आणि अशी आमटी तुम्ही खरंच एकदा ट्राय करून बघा. मटणाच्या रश्श्यासारखीच आमटी लागते, फक्त त्यात पीस नसतात, एवढाच फरक असतो. तर माझं थोडं जरा सिक्रेट मी मसाले यामध्ये वापरते, तर ते तुम्हाला सांगते बघा. आता इथे मी छान मसाला भाजून घेतलेला आहे. तर त्यामध्ये आपण मसाला भाजल्यानंतर थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. तर मी इथे जाड मीठ वापरते, तुम्ही बारीक मीठ वापरलं तरीही चालेल. आणि छान तुम्ही बघत असाल आता कढईला मसाला लागायला लागला आहे खालनं, म्हणजे छान भाजलेला आहे. चिमूटभर हळद, काश्मीरी लाल चिली अर्धा चमचा, आणि हा जो चिकन मसाला आहे एव्हरेस्टचा, तर तो मी घालते. तुम्हाला सांगितलं मी काहीतरी सिक्रेट वापरते, तर चिकन मसाला किंवा मटन मसाला वापरते. आणि तुमचं जे घरगुती लाल तिखट असेल तर ते घाला तुम्ही. आणि त्यानंतर हे डाळीचं जे पाणी काढलेलं आहे तर ते आपल्याला त्यामध्ये ओतायचं आहे मसाले छान भाजून झाल्यानंतर. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी झालेली आहे आमटी आणि अगदी टेस्ट मटणाच्या रश्श्यासारखीच येते. कसलं आहे बघू मला दाखव कसलं चॉकलेट आहे. वा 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 वा, किती छान लॉलीपॉप आहे देवाची. वा वा, चिकट आहे. कुठला फ्लावर आहे ते? रेड फुलून आहे. फ्रूट का? हां हां. अगं बाई, कसं खाल्लं ते? तोडला का गुलाबाचं फूल? रोज फ्लावर. कसं लागतंय रे? कसं लागतंय रे? अय्यो, अक्कच खाल्लं. बघू आता हे कसं आहे. अक्का खायची काय गरज होती का? थोडं थोडं खायचं ना. गाव आता काय कांडी खातोस का? ते नाही खायचं, ते प्लॅस्टिक आहे. जेलीचं. नीट वाजते का शिट्टी तुझी? होय रे, शिट्टी वाजवतोयस होय. बर, आता बोल. हां, आता कांडी खराब झाली, चिकट झालं का तोंड? हां, फुक. तर तुम्हाला आमटीची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट करून. आणि मला आधीच्या भागामध्ये मी जी सकाळी रांगोळी काढलेली आहे तर तीही सुद्धा दाखवायची होती, ती सुद्धा दाखवायची राहिली. मी तुम्हाला आधीच्या पार्टमध्ये सांगितलेलं माझ्या काही ठराविक डिझाईन आहेत रांगोळीच्या, तर त्या ह्याच आहेत. तर ह्या मला खूप सोप्या वाटतात.
तर मी एवढीच रांगोळी काढते आणि एखादं छोटंसं फूल काढते जमलंच तर. खूप छान आणि मोठी रांगोळी काढणं म्हणजे वेळेअभावी नाही जमत, तर एवढंच काढते मी प्रत्येक सणाला. आणि आता आम्ही गेलेलो होळीला नैवेद्य दाखवायला, तर खूप छान आणि मोठी होळी केली होती आमच्या इथे. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, हा सेकंड व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून विचारा, किंवा प्लीज कमेंट करून सांगा की कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ. थँक्यू.